मी महेंद्र जाधव जागवार न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो। अनुकंपा तत्वावरील नोकरीसाठी युवतीला शरीर सुखाची मागणी केल्याच्या आरोपावरून जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी सुनील स्वामितकर यांच्या विरोधात विनयभंगाचा तसेच ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे। शहरातील एका मतिमंद शाळेत पीडित मुलीचे वडील नोकरीला होते। त्यांचा 2007 मध्ये मृत्यू झाला। त्यानंतर सदर कर्मचाऱ्याच्या पत्नीने अनुकंपा नोकरीसाठी मागणी केली होती, पण त्यांना नियुक्ती देण्यात आली नाही। त्यानंतर वडिलांच्या जागेवर अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळावी अशी मागणी तक्रारदार पीडित मुलीने केली। त्यासाठी प्रतीक्षा यादी तयार करण्यात आली होती। सदर मुलगी या जागेसाठी पात्र होती। संस्थेकडे जागाही रिक्त होती, मात्र नियुक्तीसाठी स्वामितकर हे सतत टाळाटाळ करीत होते। मुलीची आर्थिक परिस्थिती हालाकीची होती हे त्यांना माहीत असतानाही स्वामितकर यांनी कार्यालयात बोलवून त्या मुलीकडून शरीर सुखाची मागणी केली होती। आता स्वामितकर यांना जेलमध्ये बसून शरीराचे हाल करून घेण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे। तूर्त इतकेच। धन्यवाद।